नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कारिवडे येथे उभागुंडा परिसरात सावंतवाडी आंबोली मार्गावर मोठं झाड कोसळलं, त्यामुळे राज्य महामार्ग ठप्प झाला होता. परिसरात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, तर काही जणांनी पर्यायी मार्ग देखील काढला. सिंधुदुर्गात कालपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पावसाच्या आगमनानं जिल्हावासीय सुखावल्यात, तर खोळंबलेल्या शेतीच्या कामांना देखील वेग येणार आहे. शुक्रवारी दुपारी पाऊस झाल्यानंतर कणकवली एसटी स्टँड परिसर चिखलमय झाला होता. बस स्थानक परिसरातील खड्ड्यात पाणी साचलं होतं, त्यामुळे डबक्यातूनच वाहनांची ये-जा सुरू होती. कारिवडे पेडवेवाडी येथे इनोव्हा कार आणि एसटी बस यांच्यात अपघात झाला. यात कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झालेत. कारच्या एअरबॅग्स ओपन झाल्यानं प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 143 पदांची तलाठी भरती होणार आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी 26 जून ते 17 जुलैपर्यंत असणार आहे. फोंडाघाट एसटी स्टँड समोरील देवगड दिपाणी रस्त्यालगत मुंबई मटका जुगार खेळणाऱ्यांवर कणकवली पोलिसांनी धडक कारवाई केली. यात 2300 रुपये रोख रक्कम आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. तुळस येथील 29 वर्षीय तरुणानं आंब्याच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. लाभेश चंद्रकांत भगत असं त्याचं नाव असून त्याची मानसिक स्थिती गेल्या 7 महिन्यांपासून बिघडली होती. पहिल्या पावसाच्या आगमनानंतर सर्रास आढळणारा मृगकिडा आता दुर्मिळ होत चाललाय. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा परिणाम त्याच्या प्रजननावर होतोय. शिवडाव येथील बळीराम राणे यांना घरात घुसून दांड्यानं मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी विनीत सावंत यांच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मारहाणीत बळीराम यांच्या पाठीला, हाताला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. मनसाळ नदीपात्रातील गाळ उपसा करण्याचं काम शुक्रवारी हाती घेण्यात आलं. या कामाला पावसाच्या तोंडावर प्रशासनाकडून मंजुरी मिळाली. अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाल्यानं या कामात मोठा अडथळा निर्माण होणार आहे. कुडाळ हॉटेलमधील त्या आत्महत्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी मनसेनं केली आहे. आत्महत्या की घातपात यापेक्षा अनैतिक धंद्यांमधील रॅकेटचा बीमोड होण्याबाबतही मनसेनं लक्ष वेधलंय. याबाबतचं निवेदन कुडाळचे माजी तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे यांनी पोलीस अधीक्षकांना दिलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.